नमस्कार मंडळी, मी मीना तुळसकर। आज मी तुम्हाला पडवळची भाजी दाखवणार आहे, चण्याची डाळ घालून। चला तर बघूया साहित्य। मी आजपासून व्हिडिओ चालू करते, त्यामुळे तुम्ही मला सपोर्ट करा, सबस्क्राइब माझे वाढवा। हे बघा, हे पडवळ मी ठेवलं आहे कापून, धुवून वगैरे कापून ठेवलेलं आहे। ही चण्याची डाळ फुगत घालून ठेवली आहे, जवळजवळ 1 तास होऊन गेलाय फुगत घातल्यावर। त्याच्यासाठी हा कांदा आहे, एक कांदा आहे मोठावाला, तो बारीक करून ठेवलाय। खोबरं, ओलं खोबरं, फोडणीसाठी कढीपत्ता आणि बाकी साहित्य मी दाखवते घालते वेळी तुम्हाला। चला आता आपण पहिलं तेल घालूया फोडणीला। आता कढीपत्ता टाकते फोडणीला। गॅस फास्ट ठेवला, आता बारीकच करते। तेल जास्त टाकलं, आता कांदा टाकून घेते। आज मी जरा वेगळा प्रकार केलाय, पहिला कांदा टाकलाय फोडणीला, कारण तेल जास्त तापलं आहे ना, म्हणून तसं केलंय मी। त्याच्याबरोबर मी ताबडतोब मोहरी घालते, अर्धा चमचा आहे, म्हणजे आपल्या चवीप्रमाणे आपल्याला जेवढी आवडते तेवढी घालायची आपण। हिंग 1 चमचा आणि थोडासा। आता हे ढवळून घेऊया आपण। जरा गॅस मी वाढवते आता। आता कांदा हा थोडासा नरम झालाय, आता मी याच्यामध्ये गरम मसाला घालते। नुसता गरम मसाला आहे हा, तो घालते अर्धा चमचा। म्हणजे आपल्या आवडीप्रमाणे आपण घालायचा, किती पाहिजे तो। थोडीशी आलं लसणाची पेस्ट घालते, ही रेडीमेडच आहे, मी हे केलेलं आहे। जेवढी आपल्याला जेवढी पाहिजे तेवढी आपण घालायची। हे सगळं ढवळून घेते। म्हणजे अर्धा चमचा घातला पोळ्याचा तो। हे सगळं परतून घेते। तर मीठ घालते चवीनुसार, 2-1.5 चमचे घातला, म्हणजे आपल्याला जसं लागेल तसं। गॅस जरा कमी करते, फास्ट झाला। आता मसाला घालते याच्यामध्ये, मालवणी मसाला अर्धा, म्हणजे 1 चमचा झाला पूर्ण, जरा तिखट आहे मसाला म्हणून 1 चमचा घातला मी मालवणी मसाला। आता याच्यामध्ये हळद घालते, हे परतून घ्यायचं सगळं। थोडीशी हळद, आता हे पण परतून घेते। नंतर आपण याच्यामध्ये थोडीशी चवीला साखर टाकूया, थोडीशी, बघा थोडीशी घालते मी, फक्त चवी पुरते, गोडीसाठी वगैरे नसते ही, पहिलेपासून सांगत झाले, फक्त चवीसाठी असते। आता हे परतून घेतलं सगळं। आता चण्याची डाळ घालूया आपण। ही डाळ मात्र चांगली भिजली पाहिजे, कारण ती शिजायला पाहिजे ना त्याच्यामध्ये, म्हणून ही परतून घेतो। ही परतून झाली आता डाळ। आता हे पडवळ घालते। पडवळ धुवून वगैरे कापून ठेवलेलं आहे, असं चांगलं। असं चिरलं आणि वेगळं तुकडे केले तरी चालतात, फोडी कसे, मी अशा पद्धतीने केलेलं आहे। आणि खोबरं मात्र लास्टला घालायचं शिजून झाल्यावरती। याच्यामध्ये वाटण पण तुम्ही घालू शकता, खोबऱ्याचं, कांदा खोबऱ्याचं, ती पण छान जाते भाजी। परतून घेते, चांगली परतून घ्यायची अशी। एक पेला आहे, म्हणजे माझे छोटे ग्लास आहे, 1 पेला पाणी घातलं। अजून हवं असेल शिजायला तर तुम्ही अजूनही घालू शकतात। 1-2दा उघडून बघायची, ती झाकण लावून ठेवणार आहे। अजून थोडंसं घालते मी, कारण लागणार आहे याला पाणी। अर्धा ग्लास घातलं, म्हणजे अर्धा पेला। आता हे शिजायला ठेवायचं अर्धा तास तरी। झाकण मारून घेते।
असं झाकण मारून शिजत ठेवायचं आहे. भाजी झाली का आपण बघूया. आता 2-3 वेळा तशी मी उघडून बघितली आणि ढवळली पण. आता ही होत आली आहे भाजी. ही बघा, डाळ पण चांगली उकळली आहे. हे बघा एकदम हे झालं शिजून आणि हे पण चांगलं उकळलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपण पाणी आटलं आहे ना आता हे सगळं. आता आपण त्याच्यामध्ये खोबरं घालूया. खोबरं घालून झालं आता ढवळून घेऊया पूर्ण. वाटण घालून पण छान लागते. याच्यामध्ये सुकी मच्छी टाकली तरी चांगली लागते ही भाजी. काही आपण घालू शकतो याच्यामध्ये. मुरडा, चणा डाळ, बटाटी. याच्यासाठी पूर्ण भाजी तयार. आता 2 मिनिटासाठी मी फक्त झाकण याच्यावर ठेवणार आहे कारण खोबरं घातलं आहे ना म्हणून. 2 मिनिटासाठी फक्त. बघा आता झाली 2 मिनिटं. आता आपण ढवळून बघूया. पूर्ण सुकी झाली भाजी एकदम चांगली झाली. ही जर रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. खूप खूप धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. अशी करून बघा नक्की एकदा.